शिवसेना नेता विजय चौगले द्वारा आयोजित एक कार्यक्रम में आज अरवली स्लम क्षेत्र की 1200 विधवा महिलाओं को सहायता और सम्मान प्रदान किया गया। इस अवसर पर पालक मंत्री एकनाथ शिंदे ने विधवा महिलाओं को सहायता और उनके बच्चों को विविध योजनाओं का प्रमाण पत्र देकर सम्मानित किया। कार्यक्रम में उपनेता विजय नाहटा और जिला प्रमुख विट्ठल मोरे, द्वारकानाथ भोईर समेत बड़ी संख्या में शिव सैनिक मौजूद थे। देखिए रिपोर्ट। नवीन भाई, अरवली विधानसभा क्षेत्र की 1200 विधवा महिलाओं को आज जीने का आधार मिल गया। शिवसेना नेता विजय चौगले द्वारा आयोजित एक कार्यक्रम में पालक मंत्री एकनाथ शिंदे ने दीघा, चिंचपाड़ा, राबाड़ा, ईश्वर नगर, यादव नगर समेत कई स्लम इलाकों की महिलाओं को विधवा पेंशन योजना और जन आरोग्य योजनाओं का प्रमाण पत्र प्रदान किया। इसके साथ ही इन विधवा महिलाओं पर आश्रित नाबालिग बच्चों को भी बाल संगोपन योजना का प्रमाण पत्र दिया गया, जिसके जरिए उन्हें प्रति माह 1100 रुपयों का अनुदान मिलेगा। विधवा महिलाओं को सम्मान और योजना का लाभ दिलाने के लिए आयोजित इस समारोह में पालक मंत्री एकनाथ शिंदे, जिला प्रमुख द्वारकानाथ भोईर समेत तमाम शिवसेना पदाधिकारी और हजारों की संख्या में महिलाएं मौजूद थीं। यहां पालक मंत्री एकनाथ शिंदे ने प्रातिनिधिक तौर पर 1200 विधवा महिलाओं के बीच प्रमाण पत्र वितरित किया। उन्होंने ऐसा मदद अभियान चलाने पर शिवसेना नेता विजय चौगले की भी सराहना की और राज्य सरकार की ओर से उन्हें हर संभव मदद का भरोसा भी दिलाया। विधवा महिला सन्मान सोहळा आयोजित केला विजय चौगुले आणि त्यांच्या टीमने त्यांचं अभिनंदन करतो। सगळ्या माता भगिनींचं मनापासून स्वागत करतो। एक अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम, एक भावनिक कार्यक्रम, एक म्हणजे एक जी काय आत्मीयता या आता माता भगिनींच्या बद्दल समाजाला असली पाहिजे हे प्रकर्षाने या कार्यक्रमातून जाणवलं आणि म्हणून मी या कार्यक्रमाचं आयोजक यांचं मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि या माता भगिनी ज्या आहेत त्यांच्या पाठीशी कायमपणे विजय चौगुले उभे राहतात। आम्ही सर्व शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते अशा माता भगिनींना कुठलाही अडचण गैरसोय होणार नाही याची काळजी देखील अशा प्रकारच्या कार्यक्रमातून घेतली जाईल। वहीं झोपड़पट्टी इलाके की गरीब और जरूरतमंद महिलाओं को आधार देने में जुटे शिवसेना नेता विजय चौगुले ने कहा कि जनता के नाम पर राजनीति करने वाले हम सब अमीर हो गए, सुख सुविधाएं भी हासिल कर ली, लेकिन जनता आज भी उसी हालत में है, इसलिए उन्हें खुशहाली के साथ जीने का आधार मिले, यही लक्ष्य लेकर वे काम करने में जुटे हैं। आइए सुनाते उन्होंने और क्या कुछ कहा। 365 दिवस मध्ये असे कितीतरी महिला माता भगिनी माझ्याकडे येत असतात, त्यांना मदत करतच असतो। पण आमची संकल्पना अशी होती की काय होतं की जगदीश माझ्या बाजूला बसला आहे, आम्ही गेल्या 2-3 महिन्यापूर्वी सर्व ठिकाणी आपण हळदी कुंकू समारंभ आपण साजरा करत होतो। ज्यावेळेस हळदी कुंकू साजरा करत असताना अशा महिला, या उपेक्षित महिला त्या हळदी कुंकूला येत नाहीत, का हळदी कुंकू बोललं तर मग सौभाग्य होतीच तिथे जमतात वगैरे असं। म्हणून आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आमच्याकडे कल्पना एक अशी आली होती की आपण एक दिवस सर्व ह्यांना बोलवायचा, त्यांचा गेट टुगेदर ठेवायचं, त्यांचा सन्मान करायचा। मग तो त्यांचा सन्मान ठेवायच्या हिशोबाने आम्ही जो प्रयत्न चालवला त्यात आम्हाला शासनाच्या काही संकल्पना सुचल्या। आज मला वाटतं नव्या मुंबईमध्ये पहिलं स्टार्टअप असेल की 18 वर्षाखालील मुलांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे 1100 रुपये मिळणार आहेत ते 1100 रुपयेचा लाभ त्यांच्या पालकांना होणार, मुलांना पाल्यांना होणार आहे। आम्ही त्यात थोडा आधार म्हणजे या आधाराच्या माध्यमातून महात्मा फुले योजना या त्यांना आम्ही समाविष्ट करून दिलेल्या आहे। आणि खऱ्या अर्थाने बघा, राजकारण करायचं असताना पण राजकारणाचं फक्त आपण निवडून येणार हे उद्दिष्ट समोर नजरेसमोर न ठेवता आपण लोकांच्या किती उपयोगी पडतो ते ध्यानामध्ये ठेवायला पाहिजे। आणि त्याच माध्यमातून दिघाचा भाग असेल, आज आमचा ऐरोलीचा भाग असेल, आता राबाड्याचा भाग आमच्यामध्ये, आता मी स्वतः जातीने राबाड्यामध्ये लक्ष घालायला लागलो झोपडपट्टीमध्ये, ह्या सर्वांना आज इथं पाहिलं असेल तुम्ही
की जवळपास 60-70 आसपासमधल्या पण महिला होत्या इथे. म्हणजे अशा कितीतरी महिला असत आणि आम्ही आणि आमचं एक ठरलेलं आहे, आमचं आम्ही ठरवलेलं आहे की आमच्या मनामध्ये एक आहे की ज्या पद्धतीने आम्ही कोविड हॉस्पिटल आम्ही चालू केलं होतं चिंचवाड्यामध्ये, त्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचं सहकार्य घेऊन अन्यथा आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी या ज्या महिला आहेत यांची आम्ही यादी तयार करायला घेणार आहे आणि त्याच्या माध्यमातून एक वृद्धाश्रम चालवायला येतं का नाही, करता येईल का, त्या पद्धतीने जर इथला जर रिस्पॉन्स मिळाला महिलांचं वगैरे अनाथ महिलांचं तर आम्ही वृद्धाश्रमाच्या मागे पण आम्ही लागलेलो आणि ते पण करण्याचं आमचं प्रयोजन असणार आहे. ज्यांना आधार नाही त्यांनाच खऱ्या आधाराची गरज असते, नाहीतरी काही अशा पद्धतीने असतात की त्यांना मिस्टरांचा जो पेन्शन मिळते, मिस्टरांचा घराचा सहभाग असतो, त्याचे काही गोष्टी त्यांच्या FD मिळते त्या मिस्टरांच्या मागे ठेवले, पण गोरगरीब जनतेच्या मागे काही नसतं. एक दोन मुलं सोडलेली असतात आणि झोपडपट्टीतलं घर असतं त्याच्यावरती तिला उदरनिर्वाह चालवायचं असतं. आमचं ते ऐकायचं की ज्या ज्या योजना येतील खऱ्या अर्थाने पाहायला गेल्यानंतर आमच्या नगरपालिकेचा भोकसपणा तुमच्या नजरेत येत असेल. आपण फक्त मोठ्या मोठ्या या गोष्टी हे करतो, नजरेसमोर आणतो. माझा फोकस आहे आरोग्य आणि शिक्षण आणि त्यातल्या त्यात मग त्यांना स्वयंरोजगार कसा उपलब्ध करून देता येईल त्याच्यामागे आम्ही प्रामुख्याने. ब्युरो रिपोर्ट, TV1 इंडिया. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.